बुलडोझर कारवाईसाठी 15 दिवसांची नोटीस बंधनकारक। अनधिकृत बांधकामांवर मनमानी कारवाई करता येणार नाही। सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य सरकारचे निर्देश। राहुल राणाचे व्हॉइस सॅम्पल घ्यायला पटियाला हाऊस कोर्टाची एनआयएला परवानगी। राणाच्या हस्तलेखनाचे नमुनेही तपासणार। काँग्रेस कार्यकारिणी समितीची उद्या बैठक। जातनिहाय जनगणना घोषणेनंतर महत्त्वाची बैठक। बैठकीमध्ये पहलगाम हल्ल्यासह इतर मुद्द्यांवरही चर्चा होणार। नागपुरात विदर्भवाद्यांचं निषेध आंदोलन। विदर्भवाद्यांकडून महाराष्ट्र दिनाचा निषेध। स्वतंत्र विदर्भाच्या मागणीसाठी आग्रही। सोलापुरात तापमानाचा पारा 44 अंश सेल्सिअसवर। कडक उन्हामुळे सोलापूरकरांच्या अंगाची लाही। आज अवकाळी पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज।